नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? ईट वाईज बाय मानसी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. व्हेजिटेरियन्ससाठी कंप्लीट प्रोटीन सोर्सेस खूप लिमिटेड आहेत. रोज रोज पनीरचे वेगवेगळे पदार्थ काय करायचे हा क्लायंट्सचा प्रश्न नेहमी मला असतो. म्हणून मी तुमच्यासाठी वेगवेगळे पनीरचे पदार्थ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचे पनीर हे मी रणवीर ब्राडच्या यूट्यूब चॅनलवरती बघितले होते. त्यावरून मला आजच्या रेसिपीची आयडिया सुचली आहे. आज जे मी तुम्हाला पनीर दाखवणार आहे त्यात मी काही मसाले टाकलेत आणि त्याचाच मी पुलाव केलेला आहे. चला तर आता आधी पनीरमध्ये काय काय मसाले घातले ते बघूया. अर्धा कप पुदिना, चिली फ्लेक्स, हळद आणि बडीशोप. पुदिना स्वच्छ धुवून ठेवायचा. हे मसाले आपण पनीर करताना घालायचे. इथे मी 3 लवंगा, 3 हिरवे वेलदोडे आणि 1 मोठा वेलदोडा घेतले. याची एक छोटी पुरचुंडी करायची. गाठ घट्ट बांधायची आणि मी गॅसवर गाईचे दूध उकळत ठेवलंय, त्यात घालायचे. हे 2 लिटर दूध आहे. यातलं अर्ध म्हणजे 1 लिटर दुधात मी तो मसाला घालणार आहे आणि उरलेल्या 1 लिटरमध्ये वेगळा मसाला घालणार आहे. त्याची रेसिपी नंतर दाखवी. आधी हे कॉमन साहित्य जे दोन्हीमध्ये आहे ते टाकते. 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून साखर आणि 1 टीस्पून घरचं तूप. आता हे मी 1 लिटर दूध काढून घेतलंय. यात बडीशोप, चिली फ्लेक्स, पुदिना आणि हळद घालते. उकळत आलं की ह्यात 1.5 चमचा दही घालायचं. मी आधी असंच पनीर केलेलं, त्याचे पाणी उरले होते ते यात घालते. म्हणजे पनीर छान मऊ होईल, फ्लेवर्स वाढतील आणि लिंबू रस पण कमी लागेल. दोन टीस्पून रस लागला फक्त. असे स्वच्छ कापड चाळणीवर ठेवायचे. आता हे पनीर यात ओतायचे. सावकाश, खूप गरम असतं हे. बर्फाचे पाणी तयार ठेवलेलेच आहे, त्यात हे लगेच बुडवायचे. ही प्रोसेस पटकन करायची म्हणजे पनीर चांगलं मऊ लुसलुशीत होतं. आता हे व्यवस्थित गार होऊ दे. थोडंसं पिळून छोटा चौकोनी ट्रे असेल किंवा अशी छोटी ताटली घ्यायची. त्यात हे पनीर सेट करायला ठेवूया. गाठ किंवा पीळ असेल तर सोडून घ्या आणि कापड असे प्लेन पसरवून ठेवा. वर दुसरी ताटली ठेवून त्यावर जड वस्तू ठेवायची. चला आता पुलाव बनवूया. कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचे. त्यात तमालपत्र, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि जायपत्री घालायची. ही मी केरळहून माझ्या मैत्रिणीच्या बागेतली आणली आहे. इन्स्टावर याचा रील बघितलाच असेल. 2 कांदे उभे चिरले आहेत. कांदा थोडा ट्रान्सलुसंट झाला की थोडं मीठ घालायचं. असं मीठ घातल्याने कांदा पटकन शिजतो.
आणि मोकळाही राहतो. एकीकडे मी मटार वाफवत ठेवले कुकरमध्ये. कांदा शिजला की यात गाजर, फ्लॉवर आणि मटार घालायचे. आले लसूण आणि मिरची पेस्ट 1 चमचा, थोडंसं पाणी शिंपडून झाकण ठेवायचे. आता या भाज्या थोड्या शिजू द्या. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. 2 मिनिटं परतून गॅस बंद करायचा. पनीर बघूया चला आता कसं झालंय ते. आहा, वा, मस्त मऊ झालंय आणि रंग बघा किती छान आलाय नाही. याचे तुकडे करून घ्यायचे. ही झाली तयारी पुलावासाठी. तांदूळ भिजत घातला होता मी आधीच. पुदिन्याची पानं निवडून पाण्यात घालून ठेवली आहेत. काजू, कोथिंबीर काढून ठेवली आहे आणि केशर गरम दुधात भिजवून ठेवलंय. तांदूळ शिजवायला पातेल्यात मीठ आणि तेल घालून पाणी उकळत ठेवायचे. हे शिजेपर्यंत पनीर तुपात थोडे परतून घेऊ. जास्त परतायचे नाही. पनीर जास्त शिजले की राठ होते, मऊ नाही राहत. काजू पण फ्राय करून घेऊ. भाताकडेही मध्ये लक्ष देऊया. हो, शिजलाय हा. आता ह्याचे पाणी काढून घेते. बघा, डीप फ्राय करायची गरजच नाही. पनीरच्या उरलेल्या तुपातच झाले. थोडा कांदा पण फ्राय करून घेते, बिर्याणी सारखा वर घालायला. ऍक्च्युली पुलावात घालत नाही, पण मला आवडतो असा. छान सोनेरी रंग आलाय. चला, झाली सगळी तयारी. भातात थोडे मीठ आणि बिर्याणी मसाला घालून सारखं करून घ्यायचं. एवढी सगळी तयारी केली आहे तर बिर्याणी सारखेच थर लावूयात ना. पॅनमध्येच लावते. ह्याच पॅनमध्ये तुम्ही भाजी शिजवली तरी चालेल ना. मगाशी पॅन रिकामा नव्हता, त्यामुळे मी वेगळ्या कढईत शिजवली. आधी भाजीचा थर द्यायचा, नीट पसरवून लावायची. मग भाताचा, हा सुद्धा नीट पसरवून घ्यायचा. आता हे पनीरचे तुकडे रचूया. मग काजू, कांदा, कोथिंबीर आणि पुदिना पसरवायचा. अरे, केशर राहिलंच. ठीक आहे, आत्ता टाकूया. आपला भात अर्धा कच्चा आहे. याच्यात दूध किंवा दही घालायचं. पण माझं हे पनीरचं पाणी शिल्लक आहे, मी तेच टाकणार आहे आज. आता 15 मिनिटं झाकण ठेवून दणदणीत वाफ येऊ द्यायची. झाला पुलाव तयार. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका आणि शेजारचं बेल आयकॉनही दाबा. म्हणजे नवीन रेसिपी पोस्ट केल्या लगेच कळेल तुम्हाला. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. परत भेटू पुढल्या रेसिपीसह पुढल्या आठवड्यात.